ज्यांना कॉपी करायचंय ना त्यांना बिंदास कॉपी करून द्या. आवडू दे ना आवडू दे, लाईक करणं, शेअर करणं, रिशेअर करणं, कितीतरी पर्सेंटेज ह्याच्यात सोशल मीडियाचा हात आहे. मग काम मी 2 वर्षापूर्वी पण करत होते. मी माझंच उदाहरण का देतेय? माझ्या एवढं तर हार्डवर्क मला माहितीये, हार्डवर्क करते, माझं पॅशन आहे, माझी आवड आहे म्हणून मी तेवढं हार्डवर्क करते. माझं लाईफच ते आहे. आज विचार करा तुम्ही की तुम्ही मला 90% लोक मला ओळखत नाहीत आणि माझं वर्कशॉप सक्सेसफुल काय आहे? फक्त सोशल मीडिया का? कॉन्टेंट पण तेवढा तगडा पाहिजे ना.